नमस्कार, मी मंजुषा. मंजूस कोल्हापुरी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवतोय उपवासाच्या चटणीची रेसिपी. जी चटणी उपवासात बनवल्या जाणाऱ्या शाबू वडे, इडली, डोसा, कचोरी अशा पदार्थांसोबत खाता येते. रेसिपी खूपच सोपी आहे आणि अगदी कमी साहित्यात पटकन बनणारी आहे. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाची चटणी बनवण्यासाठी इथे मी ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. हे साधारण 1 वाटीभर आहे. हे भाजलेले शेंगदाणे आहेत, जे अर्ध्या वाटीपेक्षा थोडे कमी आहेत. या 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ज्या कमी तिखट आहेत. तुम्ही तुमच्या तिखटपणाच्या आवडीनुसार मिरच्यांचे प्रमाण कमी जास्त घेऊ शकता. आणि हा आल्याचा छोटा तुकडा घेतलेला आहे. आता हे सर्व मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचे आहे. तुम्ही उपवासाला जर कोथिंबीर खात असाल तर यामध्ये थोडी कोथिंबीरही तुम्ही घालू शकता. आता यामध्ये थोडं दही घालायचं आहे. तुम्हाला जर दही नको असेल तर आंबटपणासाठी इथे तुम्ही 1 चमचा लिंबाचा रसही वापरू शकता. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडीशी साखर घालायची आहे. आणि आता हे सर्व एकत्र एकदम बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता चटणीचं हे आपलं मिश्रण आता तयार झालेलं आहे. हे ग्राइंड करताना एकदम बारीक होण्यासाठी यामध्ये मी पाववाटी पाणी घातलं होतं. तुम्हाला चटणी किती पातळ हवी आहे त्यानुसार पाणी यामध्ये घालू शकता. आता आपण या चटणीसाठी फोडणी बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी घरचं ताजं लोणी वापरलं आहे, ज्यामुळे चटणी खूपच खमंग बनते. लोणी तुमच्याकडे जर उपलब्ध नसेल तर त्याऐवजी तुम्ही तूप किंवा तेलही वापरू शकता. आता यामध्ये 1 चमचा जिरे घालून ते तडतडल्यावर ही फोडणी चटणीवर घालायची आहे. तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल तर चटणीला फोडणी दिली नाही तरी चालेल. बिना फोडणीची चटणी देखील छानच लागते. अशा प्रकारे आपली उपवासाची चटणी तयार झालेली आहे. आंबट, गोड, तिखट, खमंग आणि टेस्टी अशी ही चटणी एकदम इन्स्टंट बनते. तर येणाऱ्या उपवासाला माझ्या या पद्धतीने तुम्ही ही उपवासाची चटणी नक्की बनवून टेस्ट करा. आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त जणांना शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया आणखी एका चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा माझा चॅनल मंजूस कोल्हापुरी किचन. थँक्यू.